आणि आम्ही आता निघालो रत्नागिरीला जायला। त्यामुळे आता ना छान असं वातावरण झालंय, हिरवगार सगळं दिसतंय। हा बघा डीमार्ट। कुणालचे बाबा कन्फ्यूज झालेत कुठला घेऊ, कोणता कुणाल। माझ्या मुलाला माझ्या विरुद्ध भडकवतो काय। माझा शेरू बाबू गाई करा, मी आली आहे पटकन। गाई करा। आणि भाग्या माझा भागू बाबू गाई करा, मी येते जाऊन। दादाला हैराण करू नका। फिक्स जागा आमच्या भाग्याची बघा, कपाटाच्या खाली। ते खाऊ नको घाण, ची नाही खायचं, ची नाही खायचं। आणि आता वाजले बघा किती, 9:15 झाले। तर घड्याळ आपला पुढे आहे। टाटा बाय बाय, येते मी। खाऊ आणते तुला, खाऊ आणते। माझी चप्पल कुठे गेली। कुणाल तू टायमात नाश्ता वगैरे करा। हां नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये। आता वाजलेत बघा सकाळचे 9:15 झालेत आणि आम्ही आता निघालो रत्नागिरीला जायला। काल मला वाटतं मी कम्युनिटीमध्ये पोस्ट केली होती की रत्नागिरीचा डीमार्टचा ॲड्रेस द्या म्हणून। तर बऱ्याच ताईंनी आपल्याला ॲड्रेस दिलेला आहे। मला परफेक्ट ॲड्रेस ना माहीत नव्हता आणि गुगलवर पण मी सर्च करत होती, पण ॲड्रेस नव्हता मिळत। एक मिनटं जरा लिस्ट घेते, हा कागद ना विसरली। कुणाल तू जेवून घ्या टायमात। हां चल। तर कुणालला पण यायचं होतं, पण भाग्या आणि शेरू पण आहेत ना। आता दोघांना म्हटलं एकटं टाकून जायचं म्हणजे नको म्हटलं, त्याला म्हटलं नेक्स्ट टाईम आपण जाऊया। सामानाची लिस्ट, सामानाची खरेदी करायची डीमार्टमध्ये, त्याच्यामुळे चाललो आहे आता। आणि लवकरात लवकर जाऊन पुन्हा घरी लवकरात लवकर यायचं आहे। अर्धा तास प्रवास केल्यानंतर आम्ही इथे जरा थांबलो एक ब्रेक घ्यायला। आणि आजूबाजूचा परिसर बघा, पाऊस ना कुठे कुठे पडतोय। अर्धे रस्ते ओले आहेत आणि अर्धे रस्ते सुके आहेत। छान असं हां बदली झाली ना आता, हां अगोदर कसं सगळं उन्हाळ्यामुळे एकदम भकास असायचं, पण आता ना छान असं वातावरण झालंय, हिरवगार सगळं दिसतंय। आणि हा हायवे बघा तुम्ही, आपल्याला हायवेनीच जायचं आहे ना। हां ते रोड हो ना, म्हणजे रोड चांगला आहे, त्याच्यामुळे प्रवास पण आपला चांगला होणार आहे। चला असं जरा। हा कुठला टोल आहे? राजापूर खारेपाट्याच्या मध्ये आहे। राजापूरला पकड, अर्धा राजापुरात नाही। अच्छा हां, पहिला टोल लागला ना आपल्याला। पण हा टोल कसा अजून चालू नाही झालेला आहे, होणार हा आता। तिकडला ओरसचा चालू केला ना त्या लोकांनी। हां हा पण पुढे मागे जाऊन चालू होईल हा टोल। हा इथे रस्ता बंद होत नाही ना, अजून झाला नाही। तो झाला की करणार का। CNG भरायला आम्ही ना थांबलो होतो आणि एक अर्धा पाऊण तासामध्ये पोहोचू आता। रस्ता चांगला आहे त्याच्यामुळे वेळेत पोचायला झाला। आता वाजलेत मला वाटतं का तरी 10:15 वाजलेत। हो ना, नाही रस्ता चांगला आहे, काय वाटलं नाही प्रवासाला। आणि एक 10-15 मिनिटाची झोप पण मी काढली। झोप येते मला सारखी, डोळे म्हणजे नुसते पेंगून आले। गाडीमध्ये झोप येते। कधी एकदा पोहोचते असं झालं। शॉपिंग करायची ना डीमार्टमध्ये, आवडीचं ठिकाण आहे माझं डीमार्टचं। शॉपिंग करायला 2 तास तर जातील आपल्याला। आणि वातावरण आता सांगते खूप गरमी होते, पाऊस अजिबात नाहीये। आणि आता वातावरण ढगाळ आहे आणि बाहेर आता असं ऊन पण पडलेलं आहे, त्याच्यामुळे गरम थोडंसं होत आहे। मध्ये मध्ये कुठे पाऊस पडलेला आहे, काय काय रस्ते असे ओले आहेत, काय काय सगळीकडे असं ऊनच आहे। आता आपण पोहोचलोय लांजाला ना। रत्नागिरीमध्ये आम्ही बघा एंट्री केली आणि हा मार्केट रत्नागिरीचा। आता डीमार्ट कुठे आहे ते बघूया शोधून। नाही जवळ असेल, चांगलं आहे ना मार्केट, भरपूर आहे, मोठा आहे।
तसं आमच्या तरळ्यात पाय होतं. तरळा सिटी नाही, तरळा सिटी होणार आहे मला एकदम मागे बोलत होतं. झाली तर लई बरा तरळा किंवा खारेपाटण या दोघांना आतल्या साईडला आहे. आणि हे बघा डीमार्टला पोचलोय. लांबून आम्ही लोगो बघितला. चला चला पोचलो बाबा, वेळेत पोचलो. पोचलं ना मी डीमार्टचं ग्रीन कलरचं हे बघितलं. ते डीमार्टचं हे बघितल्यावर एकदम आनंद झाला मला. आपल्याला थोडं आणि हे बघा येत असे ना बाहेर ना अशी पार्किंगची सोय आहे. आणि हा बघा डीमार्ट. आतमध्ये जाऊयात आपण. घेतलं तेच घेतलं का वेगळं घेतलं? साबण बघते. तू घेतलेच काय? नाही बघते मी. हे बघ अगरबत्ती. हे बघा माझं आवडीचं भांड्याचं सेक्शन. 89ला आहेत. बघते मी. हा हे बदली बघू दे. एक पीसचे 49 रुपये. पण चांगले डबे बदली करून. हे इथे मस्त आहेत. हे बघूया आपण. हे बघा ते नको ह्यातले की पहिले होते त्यातले. हा ट्रान्सपरंट येते ना. हा ब्ल्यू रंगाचा आहे कुणाला तरी. बघ वरती बघ. सफेद रंग नको माहिती ना माती होणार मग. घरी सफेद कलरच आहे. नको नको हा रंग नको. हे बघा इथे किती छान छान चटई वगैरे पण आहेत. बरंचशी खरेदी आमची झालेली आहे. थोडीशी बाकी आहे ते आता करतोय. भरपूर वेळ गेला ना. बाबा इथे पण आहेत बघ मागच्या साईडला. कुणालचे बाबा कन्फ्यूज झालेत कुठला घेऊ. कोणता? कुणाला दुसरा घेते. अबे इकडचा आहे. हे बघा हे 250-250 आहेत टॉवेल इथे. त्याला कुणाला ब्ल्यू मध्ये हवा आहे. ऐकलं का? इकडचा का यातला छान रंग आहेत बघा इथे. आणि कुणालच्या बघा थकल्यात बसलं तिथे. ऐकलं काय? मला म्हणत तू शॉपिंग कर. मला हवा तो कंटाळा आलाय बसलो. हां झालं आता शेवटचं आहे. हे घेते का हुक? पुढे याला आईस्क्रीम माझं हो बघतो. तर 3 वाजले मैत्रिणींनो. आणि आता आम्ही निघालोय. सामान बघा सगळं टाकलंय मागे. खूप उशीर झाला. किती वाजता? 11:30 वाजता आपण केलं ना सुरुवात. 11:30ला आम्ही शिरलो आतमध्ये. आणि आता 3 वाजेपर्यंत सगळं शॉपिंगच करवतं. कारण इतकं सामान खरेदी करायचं म्हणजे वेळ जाणार. चला आता डायरेक्ट घरी तुम्हाला भेटते. इथे रस्त्यात आता काहीतरी खाणार आम्ही आणि मग घरी जाणार. मग चला दमले कुणालच्या बाबा. इथेच आता 10-15 मिनिटं. हां वेळ गेला ना. ते एक वस्तू ना एक्सचेंज करायची होती. जरा खराब होती ना म्हणून बघितली म्हणून बरं झालं. मग लगेच तिथे जरा 10-15 मिनिटं तिथे वेस्ट गेली. नाहीतर कधीच आम्ही निघालो असतो. आता भूक पण लागली. आता थोडंसं काहीतरी नाश्ता वगैरे करणार आणि मग जातो डायरेक्ट घरी. मग
घरी बघा पोचलो मैत्रिणीनं आणि माझे हे 2 बछडे बघा किती खुश झालेत. ते कुठे गेले नुसते धावतात इकडे तिकडे. आणि वातावरण बघा किती छान आहे इकडचं. पाऊस पडून गेलाय. कुणाला सांगा होता वाघ्या कुठे गेला वाघ्या शेरू. बापरे ते बघा असे मस्ती करत चालले त्यांची. आणि एवढा धिंगाणा घातला आम्हाला बघितल्यानंतर. इतके खुश झाले आणि इतके ओरडत होते. हां चला खाऊ खरे खाऊ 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 देते चला. कुठे गेले शेरूधर वाघ्या खाऊ खायचं ना वाघ्याधर वाघ्या ये खूप रडले हो बिचारे दोघं पण. ची नाही खायची चला घरी चला खाऊ होते चला. दगड नाही खायचा थुक थुक चला या हां चला हे बाय मागं हां सकाळपासून नाही ना दर्शन आईचं. ची टक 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 टक. नाही बाहेरचं वातावरण एकदम छान झालं. पाऊस बघा भरपूर भरलाय. आत्ता मी जरा ना 5 मिनटं निवांत बसले आणि आमचा फॅन की नाही चालू ठेवला आहे. त्याच्यामुळे बॅकग्राऊंडला तुम्हाला आवाज येईल फॅनचा. खूप असं गरम होतं आहे. किचन आता आवरलं आल्या भरपूर किचनमध्ये घाण करून ठेवली होती कुणालनी. सर्व किचन पूर्ण प्लॅटफॉर्म आहे ना वरचा भांड्याने सगळा हे होता. तर सगळी आता भांडी घासली सगळं व्यवस्थित केलं आणि आता इथे येऊन बसले मी. आणि सगळं सामान जे आहे ते आता कुणाला ना चेक करतोय की आई माझी काय काय घेऊन आली. त्याच्यासाठी बऱ्याच वस्तू आणलेल्या खुश झालाय तो. आणि हा बघा भाग्या नाही हा शेरू झोपला इथे आता. खाऊन पिऊ ना ह्यांना पण खाऊ वगैरे आणला होता. आणि भाग्या बघा ते झोपलाय फक्त बघा. आणि कुणालचे बघा जरा थकलेत म्हणून ते जरा आराम करतात. कुणालची एक्साइटमेंट तुम्हाला मी दाखवते. तुला घेतलाय तो तुझ्यासाठी ब्रँड घेतलाय. तो बाबाने घेतलाय हा कलर. टॉवेल आहेत ते टॉवेल. पाऊस आला भरपूर असा भरलाय. पडेल तर ना 10 मिनिटं पडला तर. आता हे जे सामान आहे ना सगळं आता एक साईडला करून ठेवणार आहे. बघा भरपूर सामान आता इथे थोडंसं ठेवलंय अजून. बघा इथे पण ह्या 2-3 पिशव्या आहेत भरलेल्या. आता हे आपलं 5 ते 6 महिन्याचं सामान आहे. आता काय काय आणलंय ते तुम्हाला जर का बघायचं असेल तर जरा कमेंट करून सांगा. मी सगळं तुम्हाला दाखवीन. जास्त करून कुणालचं पण थोडंसं सामान होतं बघा. ह्यात टी शर्ट वगैरे त्याला आणलं घरात घालायला रोजसाठी. टॉवेल वगैरे आहे बऱ्याचशा वस्तू आहेत ज्या त्याला हव्या होत्या. LED बल्ब आहे कुणाला बल्ब ठेवा आता लाईट जाते ना सारखी म्हणून तो आणला. लावून बघ चेक करून बघ. तू बाहेरचं चालू ठेवायला लागेल भाऊ किचन मध्ये लावा. चार्जिंगचे कुणालने की नाही चार्जिंगचा बल्ब बघा आणला होता ना तो लावला आता किचनमध्ये. हा बघा पण जरा उजेड कमी नाही वाटत कुणाल. हां कारण कसं लाईट की जाते ना आता पावसात त्याच्यामुळे घेऊन आली मी. भले लाईट गेली तरी किचनमध्ये आपण म्हटलं जेवण करायला तरी बरं पडेल त्याच्यामुळे आठवणीने घेऊन आले. हा कलर नाही आवडला कुणाल ब्ल्यूवाला. हा मग ते बाबा घालेल दोघांनी घाला. हा वाला बाबा तुला नाही आवडला ना तर बाबाला दे. बाबा चालतो कुठलं मग कुठलं नाही आवडले म्हणजे बाबाने घेतलेले आवडले आणि आईने कलर घेतलेला आवडला नाही काय असं आहे काय. हा कलर नाही आवडला तुला. हा नाही आवडला कलर. घरात घराला घेतलाय वेळा. मी ढिल्ल आहे ही. मग ती बाबाला दे घालायला. बाबाला बरोबर होईल. बाबाचं पोट मोठं आहे ना खूप. ही लार्ज मध्ये आहे. मग लार्जच आहे. ही पण लार्जच आहे. दुसऱ्या पण तू तुझं आता वेट लॉस केलंय ना. तुझं डाएट चालू आहे ना सध्या. त्यांनी वजन बघा किती कमी केलं नाही. तो एक तर लांब इतक्या ट्युशनला चालत जातो. नाही ऐका पहिलं मी काय बोलते ते ऐका. त्याचं डाएट सांगते कुणालचं. तो लांब इतक्या ट्युशनला चालत जातो. प्लस सकाळी उठल्यावर त्याचा व्यायाम असतो आणि प्लस घरातली जी मेहनतीची कामं आहेत आपल्या गार्डनमध्ये ती पण करतो. त्याच्यामुळे त्याचं डाएट आहे ना बापरे काय त्याला म्हणूया डाएट का काय बोलू जिम. तो 12-15 किलो वजन त्याने कमी केलं नाही. बोला आता घाल चल आता घरामध्ये चालून जाईल बा. आता एवढं आणलेलं तर काय करायचं. आता रिटर्न कशाला द्यायला कोण झालं ना एवढं लांब. आणि महाग नाही आता 100-100वाला टी. ती ही पण 100वालीच आहे तुझ्या हातात आहे ती पण. सगळ्या 100वाल्या आहेत. एक पण महाग नाही.
ते घरात घालायला घेतलं, बाहेर जायला थोडी काय, बाहेर घालायला एवढ्या हलक्यात थोडी. पावसातून थंडी मग आता नाही, पावसात नाही माहिती कपडे ओले होतात, मग सुकत नाही कपडे एक, म्हणून मग ते आणलं. ते घाल आता घरावर चाल. कुठे गेले बघ. येतील ते बाथरूमला गेलेत ते दोघं जण. त्यांना बघ कुणाल. हा हा कुणालचा बाबा आहे ना, हा माणूसला लबाड्या मुद्दाम माझ्या विरुद्ध भडकावायचं चालू मी काय असतं. भडकवलेलं नाही. मी आता नाही एक मिनटं, मी आता आतमध्ये की नाही एडिटिंग करवते. माझं एडिटिंग आज बाकी आहे. तर त्यांचं चाललं होतं दोघांचं, मी ऐकलं ना म्हणून मी बाहेर आले. मी की नाही मी ही घेतलंय, ही आईने घेतलंय, आईला सांगावं होतं नको घेऊ तरी घेतले, असं त्यांचं चालू होतं दोघांचं बोलणं, म्हणून मग मी बाहेर आली. मग हां माझ्या मुलाला माझ्या विरुद्ध भडकवतो काही. मला माहित आहे पोराची चॉईस माझ्या, तुला तुझी चॉईस मला माहिती आहे. तुझी चॉईस माहिती आहे, नुसते ते डल कलर घेईल कधी पण. नाही पण त्याला कसं घाम आला तर चालत नाही ना, मग तो माहिती ना कसं काय आहे. नाही तू चालत नाही बिलत नाही. आता आपण मुलं कशी वागतात तसं पद्धतीने. हा पण टॉवेल तो माझा चॉईस आहे की नाही, कलर तो टॉवेलचा. टॉयल ठीक आहे, टॉयल काय टॉयल. मग जाऊ दे सर, त्याला नाही आवडले ना घाला, घरामध्ये काय फरक पडत नाही. जास्त कोणी केलं आमच्याकडे, सगळ्यात जास्त काम कोणी केलं ह्याच्यावरच चर्चा चालू आहे. सगळेजण म्हणतात मी थकलो म्हणून. कुणाल जेव्हा सगळ्यात जास्त थकले तर सामान उचलून डीमार्टचं थकले वाटतं ना. हां ड्रायव्हिंग करून सामान उचलून ना. नाही मी पण माझ्या कामाची लिस्ट येते ना, माहिती पडेल. जाऊ दे, सगळ्यांनी सारखं काम केलेलं आहे, कोणी कमी नाही की कोणी जास्त नाही. आता मैत्रिणींनो 11:15 वाजले रात्रीचे. सर्व माझं रुटीन झालेलं आहे, जेवण मी सगळं काम आवरलं. आता उद्यापासून मोठं काम, आणलेलं जे सामान आहे ना ते व्यवस्थित सगळं भरून ठेवायचं. 4 ते 5 महिन्याचं आपलं ते किराणा सामान आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित सगळं लावून ठेवावं लागणार. नाहीतर कसं उंदीर वगैरे असतात त्रास देणारे. आता कसं व्यवस्थित सगळं झाकून वगैरे ठेवलं आहे, म्हणजे चादर वगैरे टाकून ठेवले. उद्यापासून थोडंसं किचनची साफसफाई, म्हणजे डबे वगैरे जे आहेत ना, जे सामान ठेवायला लागतील ते सर्व घासून आणि मग ते सामान भरून ठेवणार. आणि हा शेरू बघा, त्याला झोप नाही लागत आहे आज. तो म्हणजे दिवसभर आम्ही यात नव्हतो ना, सकाळपासून, त्याच्यामुळे तो जरा थोडासा आज आल्यापासून सैरबैर झाला आहे. सारखं नुसतं मागे असं चिपकूनच आहे. आता पण त्याला झोप नाही. वाघ्या झोपला आत्ताच मगाशी. तो शोधतोय काय बघ, पाखरं शोधतोय बघ. हां तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.